माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना पुसद येथे सर्वपक्षीयांची श्रद्धांजली। माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना शनिवारी पुसद येथे सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली। सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी, अटलजींचे शेकडो चाहते शोकसभेला उपस्थित होते। यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे अटल बिहारी वाजपेयी यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्यात आली। यावेळी माजी मंत्री डॉक्टर NP हिरानी, आमदार मनोहर नाईक, माजी आमदार विजय सोंडीकर, आमदार निलय नाईक, विनोद चिल्लेवार यांच्यासह अटलजींचे चाहते या शोकसभेत उपस्थित होते। नेहरूजींनी जेव्हा ते विरोधी पक्षात होते त्यावेळेला लोकसभेमध्ये त्यांचं प्रभावी असं कार्य बघितल्यानंतर अशी भविष्यवाणी केली होती की एक दिवस अटलजी भारताचे पंतप्रधान होतील आणि त्याप्रमाणे एक वेळा, दोन वेळा नाही पण तीन वेळा भारताचे पंतप्रधान म्हणून अटलजीने ते स्थान विभूषित केलं। त्यांना माझ्या पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सगळ्या सर्वप्रथम आम्ही पुसदमध्ये सर्वपक्षीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांना श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी सभा आयोजित केली। मनापासून हिंदुस्थानची आन बान आणि शान म्हणून स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांना आपण पाहत आहोत। एक अतिशय सज्जन व्यक्तिमत्व, भारतरत्न, एक कवी मनाचा, प्रसंगी कणखरपणाचा नेतृत्व करणारा, हिमालयाच्या उंचीचा नेता आज आपल्यामधून निघून गेला आहे। आणि ज्यांनी संबंध जगामध्ये पंतप्रधान असताना भारताला पोखरणचं ऐतिहासिक निर्णय घेऊन कारगिलचं युद्ध जिंकून भारत ही जगाची तिसरी शक्ती आहे हे संबंध जगाला दाखवण्याचं काम पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलं। प्रशांत देशमुख, संवाद मराठी लाईव्ह, यवतमाळ। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरदविनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 26 69 12 72 76 47 38।